अतिशय महत्त्वाचे अपडेट आम्ही घेऊन तुमच्यासाठी आलो आहोत. आता पाहिलं तर कोरोनाचं संकट दिवसेंदिवस गडद होताना आपल्याला दिसतंय, आणि महत्त्वाचं म्हणजे दिवसेंदिवस मृत्यूंचंही थैमान काही थांबायचं नाव घेत नाही आहे सिंधुदुर्गातही अगदी. आणि आताच प्रशासनानं अगदी कडक निर्बंध लागू केले आहेत, कारण लोक काही ऐकता ऐकत नाही आहेत, त्यामुळे प्रशासनानं अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि कडक निर्बंध आता लागू केले आहेत. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे आता जिल्ह्याबाहेरून येणाऱ्यांसाठी, सिंधुदुर्गात येणाऱ्यांसाठी महत्त्वाचं म्हणजे ई पास सुद्धा बंधनकारक करण्यात आला आहे. त्याचबरोबर आता 14 दिवस तुम्हाला क्वारंटाईन सुद्धा राहावं लागणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे गोव्यात कामानिमित्त जात आहेत त्यांना सुद्धा ई पास बंधनकारक करण्यात आला आहे. आणि त्याच्याचबरोबर आता बांद्यातल्या तिन्ही बॉर्डर ह्या बंद करण्यात आल्या आहेत. ह्या तिन्ही बातम्या आपण सविस्तरानं पाहणार आहोत, नेमके हे नियम काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. खूप सारे प्रेक्षक, आमचे दर्शक आम्हाला आता जोडत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण पाहत होतो की प्रशासनही आता अलर्ट झालंय, सांगून थकलंय की विनाकारण घराबाहेर पडू नका. जेव्हा आपल्याला वीकेंड लॉकडाऊन लावण्यात आला होता तेव्हा काही निर्बंधातनं आपल्याला सूट होती, पण आता जर आपण पाहिलं तर अतिशय कडक निर्बंध हे प्रशासनाकडून लादण्यात आले आहेत. कालच पालकमंत्र्यांनी प्रेस घेतली आणि त्यात हे सगळे नियम बंधनकारक असल्याचं सांगण्यात आलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे गोव्यात कामानिमित्त जाणार आहेत त्यांना सुद्धा ई पास बंधनकारक करण्यात आलाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे ई पास संबंधीचा जे काही अधिकार असतील ते पोलिसांना देण्यात आले आहेत, त्यामुळे त्यांची एक लिंक आहे ती, त्यावर तुम्हाला जायचंय. आणि जर तुम्हाला ई पास हवा असेल तर त्यावर तुम्हाला नोंदणी करावी लागणार आहे. गोव्यात जो नियम घालण्यात आलाय तो अशा प्रकारचा आहे, जर तुम्ही सिंधुदुर्गातून गोव्यात कामासाठी जाताय, तुम्ही ये जा करू शकता, पण त्याच्याचबरोबर तुम्हाला ई पास बंधनकारक राहणार आहे, तुम्हाला ई पास काढावा लागणार आहे. आणि तसंच तुम्हाला RT-PCR टेस्ट सुद्धा बंधनकारक करण्यात आली आहे. जर तुम्ही गोव्यात कामासाठी जात असाल तर तुम्हाला ह्या दोन गोष्टी अतिशय बंधनकारक करण्यात आल्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आता तर बांद्याची महत्त्वाच्या बॉर्डर आहे जिथून तुम्ही गोव्यात ये जा करू शकता, तिथे तर त्या बॉर्डरही सील करण्यात आल्या आहेत, बंद करण्यात आल्या आहेत. तिथे पोलिसांचा फौज पाठा आहे आणि त्याच्याचबरोबर तिथं आरोग्य पथकही तैनात करण्यात आली आहे. त्यामुळे अतिशय प्रशासन गंभीर बनलंय आणि त्याच्याचबरोबर नागरिकांनाही अशाच प्रकारचं आवाहन करण्यात आलंय. गेले काही दिवस आपण पाहतोय कोरोनाची रुग्णसंख्या ही संपूर्ण देशात वाढतेच आहे आणि सिंधुदुर्गात सुद्धा वाढते आहे. कालची पण आकडेवारी काही दिलासादायक तर नव्हतीच, तशीच होती. आणि जर आपण पाहिलं तर मृत्यूंची संख्याही सिंधुदुर्गात वाढते आहे आणि कुठेतरी प्रशासनावर याचा जबरदस्त ताण येतोय आणि त्याच्याचमुळे हे सगळे नियम आता कडक करण्यात आले आहेत. प्रशासन प्रचंड अलर्ट झालंय आणि गंभीर बनलंय, त्यामुळे आता जर तुम्ही विनाकारण बाहेर फिरताना दिसाल तर तुमच्यावर कारवाईही करू शकणार आहे. त्यामुळे कोरोनाच्या नियमांचं पालन करणं आता बंधनकारक आहे आणि वाढती जी कोरोनाची रुग्णसंख्या आहे त्याला आळा घालणं आता अतिशय महत्त्वाचं बनलंय. जर तुम्ही बाहेर गावातून येत असाल, म्हणजे मुंबईतून वगैरे जर येत असाल, तरी सुद्धा तुम्हाला ई पास बंधनकारक करण्यात आलाय. त्याच्याचबरोबर हा ई पास जसा बाहेरून येणाऱ्यांसाठी आहे तसाच आता जिल्ह्यात फिरण्यासाठी सुद्धा, म्हणजे एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात सुद्धा जाण्यासाठी ई पास बंधनकारक करण्यात आल्याचं समजतंय. पालकमंत्र्यांनी तसे आदेशच दिल्याचं आपल्याला कळतंय. आणि आता त्यामुळे तुम्हाला ई पास काढणं बंधनकारक आहे आणि याचे सगळे जे अधिकार आहेत ते मात्र पोलिसांना देण्यात आले आहेत. आता हा नियम कसा असेल, जर तुम्ही मुंबईहून आलात किंवा बाहेरगावाहून आलात तर प्रत्येक चेकपोस्टवर, म्हणजे 6 चेकपोस्ट आणि 6 रेल्वे स्थानकांवर आरोग्य पथकं तैनात करण्यात आली आहे आणि सरसकट सगळ्या प्रवाशांची जी आहे ती टेस्ट केली जाणार आहे. आणि त्याचबरोबर टेस्ट केल्यावर निगेटिव्ह प्रमाणपत्र सुद्धा दिलं जाणार आहे आणि त्यांना 14 दिवस क्वारंटाईनही राहावं लागणार आहे. तसं हातावर तुमच्या शिक्का मारण्यात येणार आहे की तुम्ही जर बाहेरून आला असाल तर मात्र तुम्हाला 14 दिवस आता क्वारंटाईन राहावंच लागणार आहे. ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, ही कालच या संदर्भातले आदेश देण्यात आले होते आणि आजपासूनच त्याची अंमलबजावणीही सुरू करण्यात आली. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता पोलिसांचा कडक
पथक तैनात हे करण्यात आले आहेत. प्रत्येक चेकपोस्टवर असू दे, रेल्वे स्थानकावर असू दे किंवा प्रत्येक बॉर्डरवर असू दे, आपल्याला पोलिसांचा कडक बंदोबस्त पाहायला मिळतो. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता बांद्यातल्या तिन्ही जी बॉर्डर आहेत ती सुद्धा सील करण्यात आली आहेत. अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे ही आताच्या घडीची. तुम्हाला क्वारंटाईन राहावंच लागणार आहे जर तुम्ही बाहेरगावाहून आलं असाल तर, आणि 14 दिवस तुम्हाला क्वारंटाईन राहावं लागणार आहे. जर तुम्हाला असं वाटलं की मी फिट आहे आणि मी बाहेर पडू शकतो, तर तुम्हाला क्वारंटाईन केल्यानंतर जर हातावर शिक्का असेल आणि तुम्ही मर्यादित वेळेच्या अगोदरच जर घराबाहेर पडला तर तुमच्यावर कारवाईही करण्यात येऊ शकते, तुम्हाला दंडही आकारण्यात येऊ शकतो. त्यामुळे आता कोरोनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासन प्रचंड अलर्ट झालंय, गंभीर बनलंय आणि अतिशय कडक निर्बंध हे लागू करण्यात आले आहेत. आणि महत्त्वाचं अपडेट म्हणजे जो भुई बावडा घाट काल बंद करण्यात आला होता, गुरुवारी बंद करण्यात आला होता, तो मात्र आता वाहतुकीसाठी सुरळीत सुरू करण्यात आलाय. पण जर आपण पाहिलं तर मात्र तुम्हाला इथं येण्यासाठी, सिंधुदुर्गात येण्यासाठी ई पास बंधनकारकच असेल. हा जो भुईबावडा घाट होता तो कोल्हापूर प्रशासनानं गुरुवारी सायंकाळी बंद केला होता. त्या मार्गावर पूर्णपणे मातीचा ढिगारा घालण्यात आला होता आणि तो मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. मात्र आज सकाळी म्हणजे रविवारी सकाळी हा मार्ग खुला करण्यात आला आहे. तिथली माती जी आहे ती बाजूला करण्यात आली आहे आणि त्यानंतर आता हा वाहतुकीस पूर्ववत सुरू झालाय. मात्र जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला ई पास बंधनकारक आवश्यकच राहणार आहे. अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. भुईबावडा घाट जो होता तो आता पूर्ववत सुरू करण्यात आला आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट. तसंच हा जो घाट बंद होता तिथून मात्र ज्या मोटरसायकल होत्या, दुचाकी स्वार होते, ते मात्र येऊन जाऊनच होते, पण कुठेतरी अपघात होण्याचीही शक्यता होती. त्यामुळे प्रशासनानं आता हे बंधन जो हे जो मातीचा ढिगारा होता तो बाजूला करण्यात आला आहे आणि हा जो वाहतुकीसाठी जो मार्ग होता तो सुरळीत करण्यात आला आहे. आणि वैभववाडीतून अतिशय मोठी आणि महत्त्वाची अपडेट येते, ती म्हणजे शहरातील बाजारपेठ जी होती ती आता मंगळवारपासून बंद राहणार आहे. तालुक्यात वाढत्या कोरोना रुग्णांसाठी सुरक्षिततेच्या दृष्टीनं खबरदारी म्हणून व्यापाऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे. आणि 27 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंत ही संपूर्ण बाजारपेठ आहे ती बंद करण्याचा निर्णय वैभववाडीत घेण्यात आला आहे. तिथे मात्र मेडिकल स्टोअर्स आणि दवाखाने मात्र सुरूच राहणार आहेत. अतिशय महत्त्वाचे अपडेट आहेत ते म्हणजे तुम्ही जर मुंबईहून येत असाल, बाहेरून जर सिंधुदुर्गात येत असाल तर तुम्हाला आता ई पास बंधनकारक असणार आहे. तसंच गोव्याचे कामासाठी जात आहेत त्यांना सुद्धा ई पास बंधनकारक करण्यात आला आहे. आणि त्यातली महत्त्वाची अपडेट म्हणजे त्याच्याचबरोबर RT-PCR टेस्ट सुद्धा करणं बंधनकारक राहणार आहे. आणि ही RT-PCR टेस्ट जी तुम्ही एकदा केली तर त्याच्यासाठी 15 दिवसांची मुदत राहणार आहे. आणि 15 दिवसांनंतर तुम्ही मात्र पुन्हा RT-PCR टेस्ट करावी लागणार आहे आणि पासही काढावा लागणार आहे. अशा पद्धतीची ही नियमावली आहे. त्यामुळे आता संपूर्ण प्रशासन अलर्ट झालंय आणि कडक निर्बंध लादण्यात आले आहेत. कारण काही केल्या कोरोनाची रुग्णसंख्या आहे सिंधुदुर्गातली ती कमी होत नाही आहे, मृत्यूंची संख्याही वाढते. त्यामुळे हे अतिशय कडक निर्बंध आणि कडक नियम लादण्यात आले आहे. अतिशय महत्त्वाचा नियम आहे आणि त्यावर तुम्हाला लिंक देण्यात येणार आहे. पोलिसांकडे हे सगळे अधिकार असतील. त्यांची जी लिंक आहे त्यावर तिथे जाऊन तुम्ही नोंदणी करायची आहे आणि तुम्हाला ई पास मिळणार आहे. अतिशय महत्त्वाचा निर्णय. आणि आजच सकाळी बांद्यात गोव्यात जाणारे गाळेल, जुना पत्रादेवी आणि हायवे हे तिन्ही मार्ग बंद करण्यात आले आहेत. आणि आता ह्या सगळ्याची अंमलबजावणी ही कडक करण्यात आली आहे. अतिशय महत्त्वाचे निर्णय हे पोलीस प्रशासनाने असतील किंवा सरकार जिल्हा प्रशासनाने असतील, हे अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. आणि आजची अंमलबजावणी ही आजच सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण गोव्यातले जे हे म्हणजे महत्त्वाचे जे अतिशय महत्त्वाचे निर्णय हे पोलीस प्रशासनाने असतील, हे महत्त्वाचे अपडेट आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. आणि ह्या संदर्भाची जी नियमावली आहे त्याची मात्र अंमलबजावणी ही आजपासूनच करण्यात आली आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता गोव्यात जर तुम्ही कामानिमित्त ये जा करत असाल तर आता तुम्हाला असं जाता येणार नाही. काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं तर गोव्यात कामासाठी जाणाऱ्यांना मात्र कुठलीही बंधनं देण्यात आली नव्हती. तुम्ही ये जा करू शकत होतात, मात्र RT-PCR टेस्ट करावीच लागणार होती. मात्र आता ई पाससुद्धा बंधनकारक करण्यात आल्यामुळे गोव्यात जाणाऱ्यांची चिंता मात्र वाढली आहे. आणि हे अतिशय महत्त्वाचे निर्णय आणि या संदर्भातल्या काही अधिक अपडेट असतील तर आम्ही तुमच्यापर्यंत त्या अशाच पोहोचत राहू. तुर्तास इथंच थांबूया. आता आपण मात्र पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. धन्यवाद. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.